आहोत कोकोनट मलाई मिल्कशेक, म्हणजे जे आपलं तर आपण इथे शहाळ्याचा मिल्कशेक बनवणार आहोत. तर जे आपण शहाळा जे असतं ना त्यातलं मी जे आहे ना खोबरं काढून आणलेलं आहे आणि त्याचं जे जाड खोबरं होतं, थोडंसं जाड, जास्तही नाही इतपत, हे जे खोबरं आहे इथे मी 2 शहाळे घेतले होते. तर जे जाड खोबरं आहे ना ते मी असं चॉप करून घेतले, आपण मिक्सरला वाटणार आहे. आणि जे असं पातळ आहे ना तर हे पण आपण बारीक चिरून घेणार आहे. पण हे आपण असे चंक्स ठेवणार आहोत आपल्या मिल्कशेकमध्ये, म्हणजे दाताखाली आले ना की छान लागतात. तर हे असे एकदम बारीक बारीक असे चॉप करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर हे आपण असेच ठेवणार आहोत, हे आपण वाटणार नाही आहे. इथे आहे 2 चमचा सब्जाचे बी, जे मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत अर्ध्या तासापूर्वी. हे आहे 500 ml दूध, म्हणजे अर्धा लिटर दूध आहे. आता आपण मिल्कशेक बनवण्यासाठी ना हे आहे शहाळ्यातलं पाणी, हे वापरणार आहोत आपण. तर आपण सगळ्यात आधी जे आहे ना, हे पाणी मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड करण्यासाठी. तर सगळ्यात आधी आपण हे जे जाड आपलं शहाळं आहे खोबरं, ते आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे साखर. तर शहाळ्याचं पाणी तर गोडच असतं, पण आपण दूध ॲड करणार आहे, त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करतो. तर ही जी माझी वाटी आहे ह्याच्यात 1.5 टेबलस्पून साखर बसते. तर इथे मी 4 वाट्या साखर टाकते, कारण आपण इथे अर्धा लिटर दूध वापरणार आहे. आणि पाणी पण कितपत गोड आहे हे आपल्याला माहीत नाही आहे शहाळ्याचं. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही मध वापरलं तरीही चालेल. आता आपण हे शहाळ्याचं पाणी थोडंसं ॲड करून हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं साखर आणि शहाळ्याचं पाणी आणि हे वाटून झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण दूध ॲड करायचं आहे जे आपण घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे पाणी शहाळ्याचं संपूर्ण पाणी आपण ॲड करायचं आहे. आणि आता आपण हे एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपलं आता पूर्ण वाटून तयार आहे मिश्रण. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत हे सब्जाचे बी, जे आपल्या शरीराला थंडावा देतात, त्यामुळे नक्की ॲड करा. हे पहा, आपल्या शहाळ्याचा मस्त असा मिल्कशेक तयार आहे. आता हे आपण ह्याचे जे तुकडे आहेत हे थोडेसे तुकडे ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण आपलं शहाळ्याचं जे मिल्कशेक आहे ते ओतून घेऊया. आणि वरून हे जे तुकडे आहेत, जी आपली नारळाची मलाई आहे ती. आणि आपलं मिल्कशेक रेडी आहे, हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असं यम्मी यम्मी शहाळ्याचं मिल्कशेक तयार आहे. कसं दिसतंय? दिसतंय ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर या गरमीमध्ये तुम्हीही हे मिल्कशेक बनवून पहा आणि रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.